काही नियम बघूया. तर आता तुम्हाला एखाद्या लहान मुलाने विचारलं किंवा तुम्हाला कोणीही विचारलं की पृथ्वी सूर्यभोवती कशी फिरते किंवा चंद्र पृथ्वीभोवती कसा फिरतो, तर तुम्ही काय सांगता की गोल फिरतो. तर हे पूर्ण चुकीचं आहे. आपल्या लहानपणीपासून हे सांगितलंय, पण केपलरने जे नियम केले त्या नियमानुसार काहीतरी वेगळं आहे. तर आता तेच नियम आपण बघूया. आता समजा हा सूर्य आता एखादा ग्रह, आता ग्रह म्हणजे काय, आपली पृथ्वी ग्रहच आहे, ते कसं फिरतात. तर तो पहिल्या नियमात असं सांगतो की ग्रहाची कक्षा ही लंब वर्तुळाकार असून त्या कक्षेच्या एका नाभीवर सूर्य असतो. द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट इज अन इलिप्स विथ द सन ऍट वन ऑफ द फोकाय. आता म्हणजे काय, तर जेव्हा ग्रह सूर्याभोवती फिरतो तर तो गोल गोल फिरतो का, नाही, तो गोल गोल न फिरता लंब वर्तुळाकार कक्षेत फिरतो. आता तुम्ही म्हणाल की असा कसा फिरतो, तर आता हे चित्र बघा, या चित्रामध्ये तुम्हाला प्लॅनेट्स कसे दिसत आहेत, तर हे लंब वर्तुळाकार कक्षेत फिरत आहे. तर पहिल्या नियमामध्ये अजून एक गोष्ट महत्वाची आहे, काय, तर सूर्य हा वन ऑफ द फोकाय किंवा एका बिंदूवर असतो. आता जेव्हा तुम्ही गोल म्हणता तेव्हा त्याला एकच केंद्रबिंदू आहे, बरोबर. हा केंद्रबिंदू इथं तुम्ही हा इथं काढला तर चालणार आहे का. लंब वर्तुळाकार मध्ये एक बिंदू, एक केंद्रबिंदू नसतो, एक सेंटर नसतो, तर ते दोन असतात. त्या दोन सेंटर पैकी इथला हा सेंटर आणि इथला हा सेंटर, त्या दोन पैकी एका सेंटरला सूर्य असतो. आता जेव्हा ग्रह इथं असेल आता आपण ग्रह म्हणून पृथ्वी घेऊया, जर ग्रह इथं असेल तर तो या सेंटर जवळ आहे, पण काही वेळाने तो फिरून इथे येईल. इथं आल्यावर या सेंटरच्या जवळ सूर्य असेल का, तर नाही, तो इथं आल्यावर सूर्यापासून लांब असणार आहे. ह्याच्यामुळेच काय होतं सांगा बरं, जेव्हा सूर्याच्या जवळ पृथ्वी असेल तेव्हा सूर्याची जी हीट आहे, उष्णता आहे, ती पृथ्वीला जास्त मिळते. त्यामुळे कोणता ऋतू सुरू होतो, उन्हाळा. आणि बरोबर तो लांब गेला की दिवस रात्र लहान होतात, मोठे होतात, ते कशामुळे होतं, तर ह्यामुळे. जेव्हा पृथ्वी इथं सूर्याच्या पेक्षा लांब येईल, सूर्यापासून लांब जाईल, तेव्हा काय होईल, सूर्याचा जो प्रकाश आहे तो कमी प्रमाणात पोहोचेल आणि रात्र जास्त होईल. पण जर ती सूर्याच्या जवळ असेल तर काय होईल, उष्णता जास्ती असेल, जास्त वेळ सूर्य दिसेल, त्यामुळे दिवस काय होईल, मोठा. तर ह्याच गोष्टींमुळे आपलं ऋतुचक्र आहे किंवा ऋतू जे काही बदलतात ते ह्या गोष्टीमुळं बदलतात. आणि सूर्याभोवती एक राऊंड कम्प्लीट करायला पृथ्वीला एक वर्ष लागतं, म्हणजेच हे अख्खा एक राऊंड कम्प्लीट करते ती एका वर्षात. आणि म्हणून मग ती ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणानुसार ऋतूही चेंज होतात. जर ती गोल गोल असती तर प्रत्येक वेळी अंधार किंवा दिवस किंवा रात्र हे सगळं एकत्र झालं असतं किंवा समान असतं, पण ते समान आहे का, नाही. आपण वर्षातनं दोन दिवस म्हणजे सगळ्यात लहान दिवस, सगळ्यात मोठा दिवस हे साजरे करतो. आता ते कधी असतात ते तुम्ही शोधून काढा. तर हे जे दिवस आपण साजरे करतो ते कशामुळे करतो, तर ती अशी असते. तर पहिल्या नियमात काय कळलं की पृथ्वी लंबवर्तुळाकार कक्षेत फिरते आणि ती एका म्हणजे लंबवर्तुळाकार जो आकार आहे लंबवर्तुळाच्या एका सेंटरला त्याचा सूर्य असतो. आता दुसरा काय नियम आहे, ग्रहाला सूर्याशी जोडणारी रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. द लाईन जॉईनिंग द प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल इंटरवल्स ऑफ टाइम. ह्याचा अर्थ काय, तर आता बघा पृथ्वी इथं आहे, पृथ्वी इथून थोडीशी पुढे जाईस्तोय, समजा पृथ्वी इथे आहे, ती इथपर्यंत यायस्तोय. आता ई म्हणजे अर्थ, पृथ्वी ती इथून इथपर्यंत यायस्तो आणि इथून इथपर्यंत यायस्तो किती वेळ लागेल तिला, तर गणिताच्या साह्याने हे काढू शकतो. पण केपलरने काय सांगितलं की ह्या इथून इथपर्यंत जायला आणि तिला इथून इथपर्यंत जायला समान वेळ लागतो. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, जर सूर्य इथं आहे तर हे दोनचा आपण बिंदू जोडले आणि इथून पण हे दोन बिंदू आपण जोडले, तर त्याने ज्या गणितीय परिभाषा वापरल्या किंवा त्याने जे काही कॅल्क्युलेशन केलं त्यानुसार तो सांगतो की हा जो भाग आहे हा भाग आणि
पृथ्वीचा भाग हे दोन भाग आहेत ते समान आहेत. एका वेळी तुम्ही चार समोसे आणले त्यांना सरळ रेषेत ठेवलं तर ते एवढा भाग घेतील आणि त्यांना तुम्ही त्रिकोणामध्ये ठेवलं इथं एक दोन तीन चार असेल आणि इथं तुम्ही एक दोन तीन चार असे ठेवले तर त्या दोघांचं काय होईल इक्वल एरिया ते कव्हर करतील. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय तर पृथ्वी इथून इथं जाईस्तोर जो एरिया कव्हर करते तो आणि ती समजा लांब असेल इथून इथं जाईस्तोर जो एरिया कव्हर करते ते दोन्ही एरियाज काय आहे तर इक्वल आहेत समान आहेत. आणि आता तिसरा शेवटचा नियम काय आहे सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्त कालाचा वेग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. द स्क्वेअर ऑफ इट्स पिरियड ऑफ रिव्होल्युशन अराउंड द सन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द क्यूब ऑफ द मीन डिस्टन्स ऑफ अ प्लॅनेट फ्रॉम द सन. आता तिसरा नियम जो आपण बघितला तो मी इथं लिहून काढला. तर आता ती म्हणजे काय आपण विज्ञानामध्ये सध्या कुठलीही गोष्ट वेळ काळ अवधी यासाठी दाखवत असू तर त्याला आपण टी लिहितो. आणि इथं आरचा अर्थ काय तर पृथ्वी किंवा कुठलाही ग्रह आता आपण इथे उदाहरणासाठी पृथ्वी घेतलंय पण कुठलाही ग्रह हा जे तिथं सूर्याभोवती फिरत असेल तिथं परिक्रमा त्याच्या सूर्याच्या भोवती परिक्रमण करत असेल तर तो जे काही सरासरी अंतर कापतो ते म्हणजे आर. तर टी म्हणजे काय वेळ त्या ग्रहाला लागणारा वेळ आणि आर आर म्हणजे काय तर सरासरी अंतर. जेव्हा वेळ वेळाचा वर्ग आणि सरासरी अंतराचा घन हे दोघ काय आहेत समानुपाती म्हणजे काय डायरेक्टली प्रपोर्शनल आहेत. म्हणजे जर वेळ वाढला वेळाचा वर्ग वाढला आणि आर म्हणजे काय एव्हरेज डिस्टन्स किंवा सरासरी अंतर वाढलं किंवा त्याचा घन वाढला हे वाढलं तर हे वाढणार हे वाढलं तर हे वाढणार किंवा हे कमी झालं तर हे कमी होणार आणि हे कमी झालं तर हे कमी होणार. थोडक्यात काय जर पृथ्वी इथून इथं जातीये तेवढा आपण वेळ मोजला आणि आपण अंतर मोजलं तर ते बरोबर आहे पण ती इथून आपण इथं जायच्या ऐवजी इथून इथपर्यंत जायस्तोर इथपर्यंत जायस्तोर मोजलं तर काय झालंय डिस्टन्स पण वाढलंय आणि त्याला लागणारा वेळ पण काय होणार आहे वाढणार आहे. पुढे जाऊन हे गणितांमध्ये लागतं त्यासाठी हे नियम आहे. आणि आता महत्वाची गोष्ट अशी की न्यूटनने जे नियम मांडले त्याच्या आधीचे हे नियम आहेत आणि न्यूटनने या नियमांचा वापर करून त्याचे नियम तयार केलेले आहेत किंवा त्याच्या सिद्धांतांसाठी त्यांनी ह्या नियमांचा वापर केलेला आहे. तर आता युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन कोणाचा आहे न्यूटनचा आहे तो बघूया. तर तो लॉ काय आहे जेव्हा दोन वस्तू समजा ही एक वस्तू घेतली आणि ही एक वस्तू घेतली या वस्तूला आपण ए म्हणू आणि हिला आपण पे म्हणू. हिचं मास म्हणजे हिचं वस्तुमान काय असेल एम वन आणि हिचं काय धरूयात एम टू. या दोघींमध्ये काहीतरी अंतर दिसतंय मग त्या अंतराला नाव देऊ. याला म्हणूया डिस्टन्स डी. आता पहिला तर प्रश्न हा आहे की अंतर हे इथं का मोजलं नाही म्हणजे मी असं अंतर का मोजलं नाही. तर मुलांना हे लक्षात ठेवा की अंतर मोजताना मग ती वस्तू गोल असू दे चौकोन असू दे त्रिकोण असू दे किंवा कुठलाही आकार नसलेली आम्ही बघा कसा असतो बिन आकाराचा असतो तशी कुठलीही गोष्ट असू दे त्यांचं अंतर असं कधीच मोजायचं नाही. त्यांच्या केंद्रबिंदूपासून म्हणजे सेंटर किंवा जर आकार नसेल गोल एखाद्या गोष्टीला गोलाचा तुम्ही सेंटर काढू शकता पण जर एखादी वस्तू अशी जिचा तुम्ही सेंटर काढू शकत नाही तर त्याचा जो सेंटर ऑफ मास असतो त्या ठिकाणहून म्हणजे त्या दोन्ही सेंटर ऑफ मास पासून अंतर मोजायचं. आता या गोलाचा अप्रॉक्सिमेटली इथं सेंटर असेल या गोलाचा अप्रॉक्सिमेटली इथं असेल त्या ठिकाणहून मी त्यांचं काय केलंय सेंटर घेतलंय आणि मग तिथून डिस्टन्स मोजलाय. मधून डिस्टन्स मोजायचा नाही. जर तुम्ही एखादं गणित केलं आणि त्याच्यात असा डिस्टन्स मोजायला सांगितलं तर हा मधला डिस्टन्स मोजला तर ते गणित पूर्ण चुकतं. जेव्हा पुढे जाऊन याचा वापर जास्त प्रमाणात होतो ही छोटी गोष्ट आहे पण लक्षात ठेवा. तर आता लॉ काय सांगतो आपल्याला की हे दोघं काय आहेत बॉडीज आहेत त्या दोघांना स्वतःचं वस्तुमान आहे ते दोघं काय करतात तर ते एकमेकांवर फोर्स लावतात. हा कोणावर लावेल इकडे आणि हा कोणावर लावेल इकडे. तर हे जे फोर्स लावतात ते एकमेकांच्या दिशेने असतात.
जर तुम्ही मॅग्नेट घेतलं ते दोन असतात त्याचा एकाचा नॉर्थ पोल आणि एकाचा साऊथ पोल एकत्र घेतला तर काय होईल ते चिकटतील का लांब जातील चिकटतील आणि जर नॉर्थ पोल दोघांचे एकत्र घेतले तर ते काय होतील बाहेर जातील तर असेच जे आता तो कोणता फोर्स झाला तर तो मॅग्नेटिक फोर्स झाला किंवा चुंबकीय बल त्या दोन्ही चुंबकांमध्ये आहे असं आपण म्हणतो तर पहिलं ह्या दोघांमध्ये काय आहे काहीतरी फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे मग आता जर ह्या दोघांमध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे जसं मी तुम्हाला म्हणलं ते दोन मॅग्नेट एकाचा नॉर्थ पोल आणि एकाचा साऊथ पोल ते दोघं एकत्र यायला लागले तर ते जोरात ओढतात बरोबर जेव्हा तुम्ही ते मॅग्नेट एकत्र ठेवता समोरासमोर आणता ते एकमेकांकडे जोरात जातात तर तो हा जोर बल कसं असतं ते किती असतं तर हे आपण ह्याच्यानुसार मोजू शकतो फॉर्म्युला असा आहे फोर्स बिटवीन दीज टू ऑब्जेक्ट्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू देअर मासेस अँड इनव्हर्सली प्रपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन देम आता याचा अर्थ काय एफ म्हणजे काय फोर्स बल एम वन आपल्याला माहिती आहे ह्याचं वस्तुमान एम टू ह्याचं वस्तुमान वस्तुमान म्हणजे काय मास ऑफ दॅट ऑब्जेक्ट वजन त्याचं आणि डी म्हणजे काय द स्क्वेअर आता डायरेक्टली प्रपोर्शनल आहे समानुपाती आहे म्हणजे काय होणार जर तुम्हाला फोर्स वाढवायचा असेल तर ह्या दोघांचं मास काय करायला लागेल वाढवायला लागेल आणि जर फोर्स कमी करायचा असेल तर ह्यांचं मास कमी करायला लागेल पण हे डिस्टन्सला काय डायरेक्टली प्रपोर्शनल आहेत का नाही ते इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहेत म्हणजे जर तुम्ही याला वेगळं करून लिहिलं तर कसं होतं बघा एफ इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द प्रोडक्ट ऑफ देअर मासेस अँड एफ इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन देम म्हणजे इथं काय म्हणू शकतो आपण जर फोर्स वाढवला तर त्यांची वजन त्यांची वस्तुमान मास वाढू शकतो आणि इथं काय म्हणू शकतो जर डिस्टन्स वाढवलं तर फोर्स वाढणार आहे का नाही जर डिस्टन्स वाढवलं तर फोर्स कमी होणार किंवा फोर्स वाढवला तर डिस्टन्स काय होणार कमी होणार आता ह्या दोघांपैकी एकाचं मी तुम्हाला एक छान उदाहरण देते बघा जस मग असंच आपलं उदाहरण की दोन वस्तू आहेत ज्या काय आहेत मॅग्नेटिक आहेत एक नॉर्थ पोल एक साऊथ पोल तर त्या ज्या दोन आहेत आता हा नॉर्थ पोल आणि हा साऊथ पोल यांचं डिस्टन्स कमी केलं की ते जोरात चिटकतात बरोबर मग तर जोर वाढतोय त्यांच्यातला फोर्स वाढतोय म्हणजे डिस्टन्स काय केलं कमी केलं आणि त्यामुळे फोर्स वाढला बघा डिस्टन्स कमी केलं तर फोर्स वाढतो तसंच तुम्ही विचार करा आणि या डायरेक्टली प्रपोर्शनल गोष्टीचा शोध द्या आता जे आपण सूत्र बघितलं होतं फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू एफ वन एम टू अपॉन डी स्क्वेअर म्हणजे काय ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे त्या दोन वस्तू ज्या होत्या त्या दोघा एकमेकांकडे जो फोर्स अट्रॅक्शन अट्रॅक्शन वाला जो फोर्स होता फोर्स ऑफ अट्रॅक्शन तो कसा असतो तर तो असा असतो तर ह्याच्यामध्ये ना आता हे डायरेक्टली प्रपोर्शनल आहे जेव्हा तुम्ही गणितात वापरता तेव्हा हे डायरेक्ट वापरता येत नाही त्यासाठी आपण काय केलं एफ इज इक्वल टू जी अँड देन एम वन एम टू डिवाइड बाय डी आता हा जी म्हणजे काय आता हा ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे हा सगळीकडे सेम असतो आणि जेव्हा तुम्ही गणितात ह्याचा वापर करायला जाता तेव्हा तुम्ही हा वापरू शकता त्यामुळे हे लक्षात ठेवा की ते सूत्र त्या सूत्रामध्ये जी हा ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे